Hello friends, this is video number 13 from the chapter Thermodynamics. That is our fourth chapter, and today we are going to study about cyclic process and free expansion. In earlier videos, we have studied about various thermodynamic processes: isothermal process, isoporic process, isobaric process, adiabatic process. Thermodynamic process means when state variables change, then that is called as thermodynamic process. We know that thermodynamic state of a system is decided by various thermodynamic variables, state variables, thermodynamic parameters like temperature, pressure, volume, density, number of moles, mass, internal energy, etc. When some of these variables change, then we say that the state of the system changes. This change in state of the system is called as thermodynamic process. Today we have to study about cyclic process. So what is cyclic process? It is a thermodynamic process in which system returns to its initial state. ह्या प्रोसेसमध्ये सिस्टीम जी आहे त्या इनिशियल स्टेटमध्ये जाते. म्हणजे समजा एखाद्या सिस्टीमची स्टेट ए आहे, टेम्परेचर, प्रेशर, व्हॉल्यूम वगैरे या फिजिकल क्वांटिटीज एक विशिष्ट व्हॅल्यूज त्यांच्या आहे. स्टेट चेंज झाली, हे सगळे पॅरामीटर चेंज होतील, परंतु ती सिस्टीम पुन्हा ओरिजिनल स्टेटला येते आणि ओरिजिनल जे त्यांचं टेम्परेचर, प्रेशर, व्हॉल्यूम वगैरे होतं ते त्यांना पुन्हा प्राप्त होतं. अशी जी प्रोसेस असते त्याला म्हणतात सायकलिक प्रोसेस. इन दिस प्रोसेस इनिशियल अँड फायनल स्टेट ऑफ द सिस्टीम इज सेम. त्याच्यामध्ये इनिशियल आणि फायनल सिस्टीम ही सेम असते, म्हणून ही असते सायकलिक प्रोसेस. एक्झाम्पल्स ऑफ सायकलिक प्रोसेस आर: नंबर 1, वर्किंग ऑफ हीट इंजिन्स. नंबर 2, वर्किंग ऑफ रेफ्रिजरेटर्स, एअर कंडिशनर्स आर एक्झाम्पल्स ऑफ सायकलिक प्रोसेस. रेफ्रिजरेटर ही सायकलिक प्रोसेस कशी आहे हे मी तुम्हाला इथं थोडक्यात सांगतो. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, हे तुमचं टेक्स्ट बुक आहे फिजिक्सचं. याच्यामध्ये आपण जाऊयात. रेफ्रिजरेटरची डायग्राम इथं दिसते तुम्हाला पेज नंबर 99वर. तरी सायकलिक प्रोसेस असते. कशी असते ते तुम्हाला मी सांगतो, पण तत्पूर्वी एक लक्षात ठेवा की यावर्षी कोविड-19 पॅन्डेमिक सिच्युएशनमुळं काही सिलेबस हा रिड्यूस केलेला आहे किंवा डिलीट केलेला आहे, ज्याच्यामध्ये ज्या भागावरती यावर्षी परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जाणार नाही तो भाग कोणता आहे या चॅप्टरमध्ये बघा. हीट इंजिनपासून युनिट नंबर 4.8.1 पासून, म्हणजे ॲक्च्युली 4.8 हे जे तुम्हाला दिसत आहे हीट इंजिन, इथून पुढचे सर्व पॉईंट्स यावर्षी करता सिलेबसमधून डिलीट केलेले आहेत. या भागांवरती परीक्षेमध्ये प्रश्न असणार नाही. आणि आपला जो पार्ट चालू आहे तो हा पार्ट चालू आहे सायकलिक प्रोसेस आणि फ्री एक्सपान्शन. हे 2 युनिट आपले राहिलेले आहेत. आणि त्याच्यानंतरचं जे हे 4.8 पासून पुढचे युनिट्स आहेत, अगदी हे चॅप्टर एंड होईपर्यंत ते सिलेबसमधून यावर्षी काढून टाकलेलं आहे. त्यामुळं थिअरीवरचा आपला हा आजचा शेवटचा व्हिडिओ असेल. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये, याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण या चॅप्टरवरचे प्रॉब्लेम सोडवणार आहोत. तर सायकलिक प्रोसेस, हीट इंजिन आणि रेफ्रिजरेटर हे एक्झाम्पल सायकलिक प्रोसेसचे आहे. कसं तर बघा, इथं ही रेफ्रिजरेटरची स्केमॅटिक डायग्रॅम ऑफ रेफ्रिजरेटर दाखवलेली आहे. ही सायकलिक प्रोसेस कशी होते तर बघा, आता इथं ह्या डायग्रॅममध्ये तुम्हाला दिसेल की इथे जर तुम्ही इथं पाहिलं तर या ठिकाणी हे जे दिसतं आहे तुम्हाला बॉक्समध्ये, इथं इनसाइड रेफ्रिजरेटर असं म्हटलं आहे. म्हणजे हा आतला भाग आहे आणि बाकीचा जो भाग आहे तो बाहेरचा भाग आहे. तर याच्यामध्ये काय होतं, एक कॉईल असते किंवा एक पाईप म्हणा किंवा ट्यूब म्हणा, ज्याच्यामध्ये एक विशिष्ट प्रकारचा गॅस असतो, ज्याला वर्किंग सबस्टन्स म्हणतात किंवा रेफ्रिजरंट म्हणतात. हा गॅस समजा आता आपण इथून स्टार्ट करू, इव्हॅपोरेटर कॉईल जे म्हटलं आहे तिथून आपण स्टार्ट करू आणि शेवटी परत त्या ठिकाणी येऊ फिरून. तर ही सायकलिक प्रोसेस कशी होते, समजा तो जो गॅस आहे तो इव्हॅपोरेटर कॉईलमध्ये जस्ट एंटर झालेला आहे बाहेरून आणि त्याचं टेम्परेचर हे खूप कमी आहे, मायनसमध्ये आहे. त्याचं टेम्परेचर हे फ्रीजच्या आतमध्ये जे टेम्परेचर असतं समजा 0 डिग्री सेल्सिअस त्याच्यापेक्षाही खूप कमी आहे. म्हणजे तो गॅस आहे आणि तो लो प्रेशरला आहे.
बघा प्रेशर कमी आहे, त्याची प्रेशरची काहीतरी व्हॅल्यू असेल, टेम्परेचर पण मायनसमध्ये आहे, म्हणजे टेम्परेचर पण खूप कमी आहे आणि त्याचं एक विशिष्ट व्हॉल्यूम आहे. आता त्याचं टेम्परेचर खूप कमी असल्यामुळं मायनस, समजा थोडा वेळ असं गृहीत धरू की ते -20 डिग्री सेल्सिअस आहे, म्हणजे गृहीत धरू आपण, म्हणजे एक्झॅक्ट ते असेल असं नाही, पण असं गृहीत धरू की -20 डिग्री सेल्सिअस आहे आणि फ्रीजचं टेम्परेचर आतलं 0 डिग्री सेल्सिअस आणि त्या वर्किंग सबस्टन्सचं म्हणजे त्या गॅसचं टेम्परेचर ह्या ट्यूबमध्ये ते आहे, ह्या कॉईलमधलं टेम्परेचर त्या गॅसचं टेम्परेचर -20 डिग्री सेल्सिअस. तर साहजिकच आहे, वी नो दॅट हीट फ्लोज फ्रॉम हायर टेम्परेचर टू लोअर टेम्परेचर, सो हीट विल फ्लो फ्रॉम दिस इंटिरियर ऑफ रेफ्रिजरेटर टू द गॅस इनसाइड दिस कॉईल. Therefore, temperature of this gas inside the coil will gradually increase when this gas passes through the evaporator coil, and at a particular temperature that actually this gas when enters in this evaporator coil from outside, that is in the liquid form, but when it absorbs heat from interior of the refrigerator, its temperature increases and evaporation takes place, vaporization takes place, and that gas is converted into gaseous phase. कारण त्याचा जो बॉइलिंग पॉईंट असतो तो खूप कमी असतो, जसा वॉटरचा 100 डिग्री सेल्सिअस असतो, याचा बॉइलिंग पॉईंट हा खूप कमी, 0 डिग्री सेल्सिअसपेक्षाही कमी. हे जस्ट मी तुम्हाला एक्झाम्पल सांगतो आहे. तर त्याच्यामुळं त्याचे लिक्विड फॉर्ममध्ये आहे वर्किंग सबस्टन्स, ते गॅसियस फॉर्ममध्ये जातं, त्याचं टेम्परेचर वाढत जातं हळूहळू आणि त्याच वेळेस त्याचं व्हॉल्यूम पण चेंज होत जाणार आहे आणि शेवटी तो मग गरम झालेला गॅस, म्हणजे गॅसमध्ये गरम म्हणजे तो 0 डिग्री सेल्सिअसला आहे, पण आधी तो -20 डिग्री सेल्सिअसला होता समजा, तर तो 0 डिग्री सेल्सिअसलाच आहे तो गॅस, म्हणजे थंडच आहे तसं जर आपण पाहिलं तर, लो प्रेशरलाच आहे. आता हा गॅस जेव्हा लो प्रेशर म्हणून तो कॉम्प्रेसरमध्ये पास होतो. हिअर वर्क इज डन ऑन द सिस्टीम. आपल्याला माहिती आहे की फ्रीजसाठी करंट लागतो, लाईट नसेल तर चालत नाही, ते करंट वर्क करतं, त्यामुळे ते कॉम्प्रेसर ॲक्टिवेट होतं. ड्यू टू दॅट द गॅस इज कॉम्प्रेस्ड ॲडियाबॅटिकली म्हणजे त्या ठिकाणी बाहेरून हीट जात नाही किंवा आतली हीट बाहेर जात नाही आणि त्याच्यामुळे गॅस कॉम्प्रेस झाल्यामुळे जे वर्क होतं सिस्टीमवरती ते हीटमध्ये कन्व्हर्ट, इंटरनल एनर्जीमध्ये कन्व्हर्ट होतं. त्याच्यामुळे त्याची इंटरनल एनर्जी वाढून टेम्परेचर वाढतं, म्हणजे या ठिकाणी टेम्परेचर बदललं आहे, प्रेशर कॉम्प्रेस झाल्यामुळे प्रेशर पण बदललं आहे, व्हॉल्यूम कमी झालं, कारण कॉम्प्रेस झालं म्हणजे व्हॉल्यूम कमी झालं, म्हणजे टेम्परेचर, प्रेशर, व्हॉल्यूम तिन्ही चेंज झालं. इंटरनल एनर्जी त्याची वाढली, कॉम्प्रेसरमध्ये आल्यानंतर तो गरम झाला, इंटरनल एनर्जी वाढली की टेम्परेचर वाढते. टेम्परेचर इतकं वाढतं, म्हणजे आधी 0 डिग्री सेल्सिअस होतं, आता कॉम्प्रेशनमध्ये टेम्परेचर इतकं वाढतं की अगदी ते सराउंडिंगपेक्षा जास्त होतं. समजा सराउंडिंगचं टेम्परेचर 25 डिग्री सेल्सिअस आहे आणि या ठिकाणी समजा ते 50 डिग्री सेल्सिअस झालं टेम्परेचर. तर हा गरम झालेला गॅस हाय प्रेशरचा, लो व्हॉल्यूमचा आणि हॉट गॅस ह्या कंडेन्सर कॉईलमधून, फ्रीजच्या बाहेर अशा पद्धतीची कॉईल असते, त्याच्यातून तो गॅस पास होतो. आता ह्या गॅसचं टेम्परेचर 50 डिग्री सेल्सिअस म्हणजे तो गरम आहे आणि वातावरणाचं टेम्परेचर कमी आहे 25 डिग्री सेल्सिअस, अँड वी नो दॅट हीट फ्लोज फ्रॉम हायर टेम्परेचर टू लोअर टेम्परेचर. देअरफॉर दिस हीट इज ट्रान्सफर्ड from this gas in a condenser coil to the surrounding, due to which temperature of that gas gradually decreases and finally the temperature of the gas becomes equal to the temperature of surrounding. म्हणजे हा गॅस हळूहळू थंड होतो. थंड होऊन किती होतं तर वातावरणाच्या टेम्परेचर इतकं त्याचं टेम्परेचर होतं, म्हणजे समजा 25 डिग्री सेल्सिअस, परंतु तो आता गॅसियस फॉर्ममध्ये आहे, कारण याला लिक्विड फॉर्ममध्ये जाण्यासाठी त्याचं टेम्परेचर 0 डिग्री सेल्सिअसच्या आसपास करावं लागेल. मग त्यासाठी काय केलं जातं तर त्याला एक्सपान्शन व्हॉल्वमधून पाठवलं जातं. इन एक्सपान्शन व्हॉल्व गॅस सडनली एक्सपांड्स, देअरफॉर व्हॉल्यूम इन्क्रीजेस, अँड व्हेन व्हॉल्यूम इन्क्रीजेस प्रेशर डिक्रीजेस, अँड फॉर दिस एक्सपान्शन ऑफ व्हॉल्यूम, now here this is the adiabatic expansion, therefore no heat energy is supplied. As the gas expands, work is done by the system, so energy required for this work is taken from the gas, and therefore internal energy of the gas decreases and suddenly the gas cools down and the temperature decreases below the boiling point of that gas, and therefore that gas is converted into the liquid phase. Pressure decreases, temperature decreases, volume increases, and once again the temperature, pressure and volume becomes same as that of initial value. म्हणजे काय होतं की इथून स्टार्ट होताना जे टेम्परेचर, प्रेशर, व्हॉल्यूम होतं
ते ह्या ट्यूबमधून बाहेर जाताना ते सगळं बदलत जातं, परंतु परत त्या ठिकाणी आल्यानंतर पुन्हा तेच टेम्परेचर, प्रेशर, व्हॉल्यूम होतं आणि परत पुढची सायकल कंटिन्यू होते. सो दिस इज अ सायकलिक प्रोसेस. Air conditioner also works on the same principle. That is also a cyclic process. In case of air conditioner also, PV diagram for cyclic process is as shown in this figure. Volume is plotted, volume is taken on x-axis and pressure is taken on y-axis. In this case, we know that when this system goes through the thermodynamic process, it returns back to its initial state. A is initial state, having some value of pressure Pi, some value of volume Vi, some value of temperature that is not shown here. Then it goes to the new system, new state, that is B, where volume, pressure changes, but once again it returns to the initial state A and acquires the original initial value of pressure, volume and temperature. So this is a cyclic process. According to first law of thermodynamics, we know the first law of thermodynamics, Q equal to delta U plus W, where Q is heat energy supplied to the system, delta U is a change in internal energy, and W is work done. But we know in case of cyclic process, internal energy remains same. जेव्हा A या ठिकाणी सिस्टीम होती तेव्हा त्याचं जे टेम्परेचर होतं, तेव्हा ती सिस्टीम A कडून B कडे गेली आणि B कडून परत A कडे आली, तेव्हा ती प्रोसेस कंप्लीट झालेली आहे. तेव्हा A कडून पुन्हा A कडे आलेली आहे. इनिशियल आणि फायनल स्टेट सेम आहे. त्यामुळं इथं टेम्परेचर जे होतं सिस्टीम किंवा थर्मोडायनॅमिक प्रोसेस स्टार्ट होण्यापूर्वी तेच टेम्परेचर थर्मोडायनॅमिक प्रोसेस संपल्यानंतर झालेलं आहे. म्हणजेच टेम्परेचर बदलत नाही, याचा अर्थ इंटरनल एनर्जी चेंज होत नाही. देअरफॉर फॉर सायकलिक प्रोसेस डेल्टा यू इज इक्वल टू 0. देअरफॉर वी कॅन से क्यू इक्वल टू डब्ल्यू. देअरफॉर इन केस ऑफ सायकलिक प्रोसेस हीट एनर्जी इज कन्वर्टेड इंटू वर्क और वर्क इज कन्वर्टेड इंटू हीट. या पद्धतीने या ठिकाणी हीट इंजिनमध्ये सुद्धा अशाच पद्धतीने हे होत असतं. जेव्हा फ्युएलचं इग्निशन होतं हीट इंजिनमध्ये तेव्हा त्याच्यापासून वर्क होतं आणि वर्क होतं म्हणजे इंजिनचे पार्ट्स फिरतात आणि ते इंजिनचे पार्ट्स फिरल्यानंतर ती कार किंवा ते व्हेकल पुढं जातं. ही झाली सायकलिक प्रोसेस. दस ऑल हीट एनर्जी सप्लाइड to the system is converted into work or work is converted into heat during cyclic process. The net work involved is the enclosed area on the PV diagram. म्हणजे ह्या PV डायग्राममध्ये बघा, जेव्हा थर्मोडायनॅमिक प्रोसेस पूर्ण होईल A to B and once again A, तेव्हा ह्या सायकलमध्ये A पासून पुन्हा A पर्यंत थर्मोडायनॅमिक प्रोसेस कंप्लीट होत असताना किती वर्क करावं लागेल, तर दॅट इज एरिया एनक्लोज्ड ऑन द PV डायग्राम. म्हणजे हे जे तुम्हाला AB हा जो भाग दिसतो या ठिकाणी, हा एरिया म्हणजे हा खालचा एरिया नाही घ्यायचा आता, तर हा फक्त एवढा एनक्लोज्ड एरिया, हा जो कर्व तुम्हाला दिसतो हा पाथ नंबर 1 आणि पाथ नंबर 2, याच्यामध्ये जो एरिया येईल तेवढं वर्क त्या ठिकाणी केलं जातं. हे वर्क पॉझिटिव्ह कधी असतं, निगेटिव्ह कधी असतं. इफ द सायकल गोज क्लॉकवाईज द सिस्टीम डज वर्क, दॅट मीन्स सिस्टीम इज डुईंग द वर्क अँड वर्क डन इज पॉझिटिव्ह. इन दिस केस फॉर एक्झाम्पल हीट इंजिनमध्ये हे वर्क पॉझिटिव्ह असतं. आता या ठिकाणी तुम्हाला जर दिसतं आहे ही जी सायकल आहे ही अँटी क्लॉकवाईज आहे. पहा, घड्याळाचे काटे जसे फिरतात त्याच्या उलट आहे, कारण हा बाण A कडून B कडे जाताना बघा आणि B कडून A कडं, हे असं जर आपण क्लॉक कन्सिडर केलं तर घड्याळाचे काटे जसे फिरतात त्याच्या उलट ही सायकलिक प्रोसेस होते आहे. त्यामुळे हे पॉझिटिव्ह वर्क नसणार आहे, हे निगेटिव्ह वर्क असणार आहे. कारण पॉझिटिव्ह वर्क कधी असेल, इफ द सायकल गोज क्लॉकवाईज सिस्टीम डज वर्क अँड वर्क डन इज पॉझिटिव्ह. ऑन दी अदर हँड इफ द सायकल गोज काउंटर क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज, आणि इथं फिगरमध्ये तेच आहे, अँटी क्लॉकवाईज आहे, काउंटर क्लॉकवाईज आहे. वर्क इज डन ऑन द सिस्टीम, नॉट बाय द सिस्टीम. रिमेंबर दीज वर्ड्स आर व्हेरी इम्पॉर्टंट. ऑन द सिस्टीम और बाय द सिस्टीम. हिअर वर्क इज डन ऑन द सिस्टीम and work done is negative. For example, refrigerator or air conditioner. So always remember while solving numericals on this part, cyclic process, you remember this. For clockwise cycle work is positive and for anti-clockwise cycle work is negative.
This is cyclic process. Now, free expansion. These expansions are adiabatic expansions, and there is no exchange of heat between a system and its environment. That means delta U is equal to 0. In free expansion, no work is done by the system or on the system, and work done is also equal to 0. We know that first law of thermodynamics is Q equal to delta U plus W, where Q is heat energy supplied to the system, delta U is a change in internal energy, and W is work done. But in this case, as there is no change in internal energy, delta U is 0. This delta U is 0. Also, there is no work in free expansion, therefore W equal to 0. 0 plus 0 will be 0, therefore Q is equal to 0. Means in free expansion, there is no exchange of heat energy from the system to the surrounding or from surrounding to the system. Examples of free expansion are sudden rupture of balloon, sudden puncture of tire. विद्यार्थी मित्रांनो, समजा एखादा फुगा अचानक फुटला तर ती जी प्रोसेस असते ती फ्री एक्सपान्शन असते. कारण जेव्हा फुगा फुटलेला नसतो तेव्हा त्यातली हवा ती मर्यादित व्हॉल्यूममध्ये बंद असते आणि त्याचं व्हॉल्यूम कमी असतं, त्याचं टेम्परेचर प्रेशर ते ठरलेलं असतं आणि अचानक फुगा फुटतो. टाचणी आपण टोचली की एकदम फुगा फुटतो, तेव्हा तो गॅस एकदम बाहेर येतो आणि त्याचं व्हॉल्यूम वाढतं. कारण तो गॅस जो आहे, ती हवा जी आहे पूर्ण वातावरणामध्ये पसरते, ती बंदिस्त एरियामध्ये राहत नाही, तेवढ्या बंदिस्त व्हॉल्यूममध्ये राहत नाही, पूर्ण वातावरणामध्ये ती हवा पसरते. म्हणजे एकदम त्याचं एक्सपान्शन होतं, त्याला म्हणतात फ्री एक्सपान्शन. आता याच्यामध्ये एक्सचेंज होत नाही कारण ती प्रोसेस इतकी सडन घडते. हीट एनर्जी एक्सचेंज कधी होणार, त्याला वेळ लागतो. जेव्हा ती स्लो प्रोसेस असेल तेव्हा ही एकदम इतकी अचानक घडते की हीट आतमध्ये जायला आणि आतली बाहेर यायला जागाच मिळत नाही, वेळच मिळत नाही. त्यामुळं डेल्टा यू 0 आहे आणि त्याच वेळेस वर्क होत नाही. बिकॉज वी नो वर्क इज इक्वल टू फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. As here there is no force acting on any wall, any surface, there is no work done, there is no displacement of any surface, any wall, therefore work done is 0. म्हणजे या ठिकाणी वर्कसुद्धा 0 आहे आणि डेल्टा यू सुद्धा 0 आहे, त्यामुळे क्यूची व्हॅल्यू 0 आहे. दुसरं उदाहरण दिलं आहे की समजा अचानक टायर पंक्चर झालं, अचानक एकदम झालं, हळूहळू हवा जात नाही, एकदम अचानक झालं. म्हणजे कधी कधी टायर फुटतं बघा अचानक, तर त्या पद्धतीने एकदम अचानक टायर फुटलं तर एकदम हवा सगळी बाहेर येते, एकदम येते, एकदम फास्ट ती प्रोसेस घडते. त्याला म्हणतात फ्री एक्सपान्शन. इथं हीट एक्सचेंजला वेळच मिळत नाही, देअरफॉर देर इज नो हीट एक्सचेंज. डेल्टा यू इज 0. देर इज नो वर्क डन, देअरफॉर देर इज नो हीट एनर्जी, एक्सचेंज ऑफ हीट एनर्जी. इन बोथ दीज केसेस the air inside rushes out rapidly, but there is no displacement of a piston or any other surface. डिस्प्लेसमेंट होत नाही. डिस्प्लेसमेंट नसल्यामुळं फोर्स वर्क नाही, कारण वर्क इक्वल टू फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. इथं डिस्प्लेसमेंट होत नाही कुठल्या सरफेसचं किंवा कुठल्या पिस्टनचं, त्यामुळे या ठिकाणी वर्कसुद्धा होत नाही. फ्री एक्सपान्शन इज डिफरंट दॅन अदर थर्मोडायनॅमिक प्रोसेसेस बिकॉज इट इज अन अनकंट्रोल्ड चेंज. म्हणजे याच्यापूर्वी जे आपण वेगवेगळ्या थर्मोडायनॅमिक प्रोसेस पाहिलेल्या आहेत, आयसोथर्मल, आयसोकोरिक, आयसोबारिक, ॲडियाबॅटिक प्रोसेस, त्यांच्यापेक्षा ही प्रोसेस वेगळी आहे कारण ही अनियंत्रित प्रोसेस असते. बाकीच्या कशा नियंत्रित करता येतात मध्येच. समजा थर्मोडायनॅमिक प्रोसेस, समजा आयसोथर्मल प्रोसेस होत आहे, तुम्ही एखाद्या गॅसला गरम करत आहात हळूहळू, किंवा आता आयसोथर्मल म्हणजे ॲक्च्युली टेम्परेचर कॉन्स्टंट असतं, पण समजा तुम्ही हळूहळू त्या गॅसचं एक्सपान्शन करत आहात स्लोली, तेव्हा ते मध्येच थांबवू शकता तुम्ही आणि ती सिस्टीम त्या ठिकाणी इक्विलिब्रियममध्ये आणू शकता. परंतु ही अनकंट्रोल प्रोसेस असते. या ठिकाणी तुम्ही म्हणजे ही प्रोसेस एकदा स्टार्ट झाली अचानक की ते मध्येच तुम्ही थांबवू शकत नाही. ही अनकंट्रोल प्रोसेस असते, म्हणून इतर थर्मोडायनॅमिक प्रोसेसपेक्षा ही वेगळी असते. इट इज ॲन इन्स्टंटेनियस चेंज, हे अचानक घडणारं आहे. अँड द सिस्टीम इज नॉट इन अ थर्मोडायनॅमिक इक्विलिब्रियम. बाकीच्या थर्मोडायनॅमिक प्रोसेस ह्या इक्विलिब्रियममध्ये असतात विथ सराउंडिंग, ह्या इक्विलिब्रियममध्ये नसतात. ए फ्री एक्सपान्शन कॅन नॉट बी प्लॉटेड ऑन PV डायग्रॅम, कारण हे प्रेशर व्हॉल्यूम हळूहळू बदलत नाही,
त्याच्यामुळं कोणत्या वेळेस काय प्रेशर आणि काय व्हॉल्यूम हे आपण नाही सांगू शकत, कारण ते खूप कमी वेळेत आणि अचानक घडून जातं. त्याच्यामुळं याचा पी डायग्राम काढता येत नाही. ओन्ली इट्स इनिशियल अँड फायनल स्टेट कॅन बी प्लॉटेड. म्हणजे टायर पंक्चर होण्यापूर्वी त्याचं किती टेम्परेचर होतं, किती प्रेशर होतं, किती व्हॉल्यूम, आणि पंक्चर झाल्यानंतर किती प्रेशर व्हॉल्यूम वगैरे ते फक्त आपण काढू शकतो. मध्ये प्रोसेस घडत असताना त्याचं प्रेशर व्हॉल्यूम कसं बदलत गेलं ते नाही आपल्याला काढता येत. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होतं सायकलिक प्रोसेसबद्दल. थँक्यू.